आमच्या YouTube चॅनलला सबस्क्राइब करा, महानकारी न्यूज सबस्क्राइब करा आणि नोटिफिकेशन ऑन करा. नोटिफिकेशन ऑन केल्यामुळे आमचे अपडेट आपल्यापर्यंत सतत पोहोचेल. डॉक्टरांच्यावरील हल्ल्यातील दोषींवर कठोर शिक्षा करा, इंडियन मेडिकल असोसिएशनचे निपाणी तहसीलदारांना निवेदन. रुग्णांना जीवनदान देणाऱ्या डॉक्टरांच्यावर हल्ला करणे हे अयोग्य आहे. अशा पद्धतीचं वर्तन होऊ नये व दोषींना कठोर शिक्षा व्हावी. या कायद्यामध्ये अशा प्रकारच्या घटनांतील आरोपींना कठोर शिक्षा द्यावी. यासाठी आज निपाणी येथील इंडियन मेडिकल असोसिएशनच्या वतीनं तहसीलदार यांना निवेदन देण्यात आलं आहे. कलकत्ता येथे NRS रुग्णालयात 80 वर्षाचा रुग्ण उपचारासाठी आला होता, पण दाखल करण्यापूर्वीच तो गंभीर स्वरूपात होता. डॉक्टर उपचार करत असताना तो रुग्ण मृत्यू पावला. तो मृत्यू पावलेल्या संबंधित रुग्णांच्या नातेवाईकाने डॉक्टरवर हल्ला करून उपचार करणाऱ्या डॉक्टरांना मारहाण केली. अनेक डॉक्टर नर्व यांना प्रचंड मारहाण केली. या मारहाणीत सर्वांना जखमी करण्याचा प्रयत्न घडला आहे. एका उपचार करणाऱ्या डॉक्टराचा मृत्यू झाला. अशी प्रकरणे घडू नयेत यासाठी आज निपाणी तहसीलदारांना इंडियन मेडिकल असोसिएशननं निवेदन दिलं आहे. यावेळी डॉक्टर CB कुरवेट्टी, डॉक्टर शीतल शेट्टी, डॉक्टर राजेश बनवला, डॉक्टर राजेश मेरले, डॉक्टर अरुण पाटील, डॉक्टर राहुल कुरणे, डॉक्टर विनायक माने, डॉक्टर संतोष चौगुले, डॉक्टर अभिषेक चौगुले, डॉक्टर सुमित्रा कुरबेट्टी यांच्यासह असोसिएशनचे सदस्य व डॉक्टर उपस्थित होते. महानकारी न्यूजसाठी निपाणीहून गौतम जाधव. ते विश्वासाचं असतं आणि हे फार महत्त्वाचं आहे. ट्रीटमेंट डॉक्टर हे काही देव नाही आहेत, पण कुठल्याही डॉक्टरांना असं नाही वाटत की आपल्या दवाखान्यामध्ये कुणाचा मृत्यू व्हावा. त्यामुळे प्रत्येक डॉक्टर आपल्या जीवाचं रान करून पेशंटला वाचवायचा प्रयत्न जे पराकाष्ठा करत असतो. आणि अशा ह्याच्यामध्ये जर का एखाद्याचा दुर्दैवी मृत्यू झाला तर याला डॉक्टरांना जबाबदार करणं कितपत योग्य आहे हा समाजाने पण विचार करायला पाहिजे. डॉक्टर काही देव नाही आहे की आला की प्रत्येक पेशंट वाचायलाच पाहिजे असं नाही. मरण हे प्रत्येकालाच आहे. तुम्ही कल्पना करा, 85 वर्षाच्या वृद्धाचा मृत्यू झाल्यानंतर 2 डॉक्टरांना प्रचंड मारहाण झाली आहे आणि त्याच्यामध्ये ते एकाचा मृत्यू झालेला आहे. तर हे कितपत योग्य आहे? आणि फक्त वेस्ट बेंगॉलमध्ये झालं आहे असं नाही आहे, कर्नाटकामध्ये झालेलं आहे, निपाणीमध्ये पण काही घटना अशा घडलेल्या आहेत. महाराष्ट्रामध्ये तर आपण नेहमी वाचतो आहे, त्याचे व्हायरल्स व्हिडिओ बघतो आहे. त्यामुळे लोकांनी पण जागरूकपणे अशा घटना घडणार नाहीत याचा प्रयत्न केला पाहिजे. फक्त ही डॉक्टरांची जबाबदारी नाही आहे, कारण याचा दुष्परिणाम लोकांच्यावरही होत असतो आहे. कारण डॉक्टर मग सिरियस पेशंट, क्रिटिकल पेशंट ट्रीटमेंट करायला धजावत नाही, इच्छा असतानाही सुद्धा ॲडमिट करून घेत नाहीत. तर ह्याचा अतिशय वाईट परिणाम समाजावर व्हायला लागला आहे. त्यामुळे फक्त डॉक्टरांनीच नव्हे तर समाजातील प्रत्येक घटकाने अशा घटना घडू नयेत ह्यासाठी प्रयत्न करणं गरजेचं आहे.